नमस्कार. आपली संस्कृती चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण भोपळीच्या पानांची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. लाल भोपळा असतो, त्या भोपळ्याच्या वेलाचे कोळी पानांची भाजी बनवली जाते आमच्याकडे. गौराई येतात तर त्यांना पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, तर भाजी ह्या पानांची बनवली जाते. तर ही भाजी कशी बनवायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही कोळी पानं तोडून आणायची. ही अशा प्रकारे तोडायची की थोडासा दांडा त्याचा सोडून आपल्याला तोडून घ्यायचे आहेत, कारण ते आपल्याला भाजी साफ करायला इझी जावं, कारण त्याच्या पानांच्या मागच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या असतात. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण या पानांच्या पाठीमागच्या बाजूच्या शिरा अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आणि ही भाजी साफ करून घ्यायची. पहिल्यांदा भाजी स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर या शिरा काढून घ्यायच्या सर्व. शिरा काढून घेतल्यानंतर आपल्याला ही भाजी बारीक अशी चिरून घ्यायची. सर्व पाणी निवडून घेतल्यानंतर बारीक चिरून घ्यायची भाजी. बारीक चिरून घेतल्यानंतर आपल्याला गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आहे. त्या पातेल्यामध्ये 1 ते 1.5 वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे भाजीच्या पावपट पाणी आपल्याला घालायचं आहे. जास्त पाणी घ्यायचं नाही, अगदी कमीत कमी पाणी घ्यायचं आहे. ही पद्धत पारंपरिक आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये तेलाचा अजिबात वापर केलेला नाही. इथे मी 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला बारीक तांदळाची कणी घालायची आहे. कणी थोडीशी स्वच्छ धुवून घ्यायची, अगदी थोडी घ्यायची आणि धुवून घ्यायची आणि या पाण्यामध्ये घालायची आणि उकळी येईपर्यंत आपल्याला ही कणी याच्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. एखादा मिनिट आपल्याला ही कणी शिजवून घ्यायची आहे या पाण्यामध्ये. एखादा मिनिट शिजवल्यानंतर कणी आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेली भाजी घालायची आहे. तसेच भरपूर असा ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत आणि आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता या पाण्यामध्ये ही भाजी शिजायला वेळ लागतो. जरी ही कोवळी आणि एकदम अशी नाजूक अशी भाजी दिसत असेल, तरी ह्या भाजीलाही शिजायला वेळ लागतो. जसं शेपूच्या भाजीला शिजायला वेळ लागतो त्याप्रमाणे. नाहीतर तुम्ही गडबडीने लगेच भाजी परतून घ्याल तर तशी केली तरी ही भाजी चरबट अशी लागते, तिची टेस्ट येत नाही. त्यामुळे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची असते. तर आता आपण ही भाजी शिजायला ठेवूया. तर ही भाजी शिजते तोपर्यंत मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एक किस्सा सांगते या भोपळीच्या भाजीचा. तर मी लग्नाआधी कधीही अशा प्रकारे भाजी बनवली नव्हती. मी फोडणी घालून ही भाजी बनवली होती. तर मी ज्यावेळी मुंबईला राहायला आले लग्नानंतर, तर माझ्या नणंदबाई माझ्यासोबत माझ्याकडे आल्या होत्या एकदा. तर त्याचवेळी माझ्या शेजाऱ्यांनी मला भाजी दिली होती भोपळीची. तर मी फोडणी घालूनच बनवणार होते. तर त्या बोलले की आपल्या घरी अशा पद्धतीने नाही बनवत, आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने म्हणजे पाण्यामध्ये शिजवून बनवतात. त्यांनाही प्रॉपर रेसिपी माहिती नव्हती. तर मी म्हटलं चला पारंपरिक आहे म्हणजे अजून चांगली चव येईल, चला तुमच्या पद्धतीने तुम्ही सांगताय त्या पद्धतीने बनवूया. म्हणून मी ही भाजी शिजायला घातली. तर मी एवढं त्याच्यामध्ये पाणी घातलं होतं, जवळजवळ 1 ते 1.5 तांब्या याच्यामध्ये भाजी शिजायला मी पाणी घातलं होतं. मला वाटलं पालक वगैरे शिजवायला घालतात तितकंसं पाणी घालतात, म्हणून मी तेवढं पाणी टाकलं होतं आणि 1-1.5 तास भाजी शिजवत होतो तरी त्याच्यातील पाणी आटलं नव्हतं.
आणि शेवटी गावी फोन करून विचारलं कशी बनवतात भाजी, एवढं पाणी टाकलेलं आहे. तर ते म्हटले काय ती भाजी आता काही त्याच्यातलं पाणी काही हटणार नाही. मग शेवटी आम्ही त्याच्यातलं पाणी सर्व काढून टाकलं आणि पुन्हा फोडणी घालून भाजी बनवली. तर असं प्रत्येक पहिल्यांदा बनवताना अशा भरपूर वेळा माझ्या बाबतीत अशा घटना घडलेल्या आहेत. तर आता मी स्वयंपाक परफेक्ट असं नाही म्हणू शकत, पण नक्कीच पहिल्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने करू शकते. तर आता आपली भाजी इथे शिजत आलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ पण आपण नंतर घालायचं, कारण भाजीचा आपल्याला अंदाज येत नाही किती भाजी आहे आणि त्यामुळे भाजी खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळे भाजी पूर्णपणे शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहे. आणि मीठ घालून झाल्यानंतर पाणी पूर्णपणे आटल्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे भाजीला, म्हणजे भाजीला छान असं स्ट्रक्चर येतं. आणि भाजी चेक करायची शेवटी की त्याच्यामध्ये आपण जी कणी घातलेली आहे त्याच्यामध्ये राळ वगैरे राहिली आहे का नाही हे चेक करून घ्यायचं. व्यवस्थित सर्व भाजी सॉफ्ट होईपर्यंत शिजली की आपल्या ही भाजी गॅस बंद करायचा. ही भाजी आपली तयार झाली समजायची. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुणाकुणाला ही भाजी आवडते त्यांनी पटकन कमेंटमध्ये सांगा. माझी तर खूप फेवरेट आहे ही भाजी. आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय. London Bridge is falling down, falling down, falling down. London Bridge is